संस्था यांच्या सहकार्याने घडवून आणलेल्या आम्ही या गणेशोत्सव फिल्म चॅलेंज कॉन्टेस्ट याच्या या बक्षीस वितरण समारंभाला आता सुरुवात करणार आहोत. ज्या ज्या कलाकारांनी आमच्या या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला त्यांचं विशेष कौतुक आहे. त्याचसोबत सनातन संस्था आणि गोमंतक यांनी जी एक व्यासपीठ प्रदान करून दिली ह्या कलाकारांना आणि ह्या व्यासपीठाचं असं वापर करून त्यांनी जी काही आपली कला आहे ती सादर करून आपली संस्कृती कला जोपासण्याचा आणि तीच कला लोकांपर्यंत पोहोचवण्याचा एक छान असा त्यांनी आपले सादर केलं. त्यासाठी त्यांचं विशेष कौतुक आहे. विषय असा होता की आपली संस्कृती आहे आपलं जो कल्चर आहे तो कसा प्रमोट करावा यासाठी सनातन संस्था आणि गोमंतक अशा प्रकारचे उपक्रम घडवून आणतात. त्यामध्ये कलाकारांना एक व्यासपीठ मिळतं, एक माची मिळते जसे आपण कोकणीमध्ये म्हणतो. विषय असा होता की सनातनचे जे सात्विक प्रॉडक्ट्स आहेत साहित्य आहे जे पूजेसाठी वापरले जातात त्याचा वापर करून थोडक्यात गणेशोत्सव सजावट गणपती माटोळी हे जे काही विषय आहे ते दाखवणे आणि ते लोकांपर्यंत पोहोचवणे म्हणजे आमच्या संस्कृतीचं जे काही महत्त्व आहे कल्चर प्रमोट कसं करता यावं लोकांपर्यंत कसं पोहोचू शकतो यात छानसा असा त्यांनी कलाकारांनी आपलं कला दाखवली आहे. आणि फार काही मोठी सिनेमॅटोग्राफी वगैरे नाही, फार छान सोप्या पद्धतीने त्या कलाकारांनी आपलं सादरीकरण यामध्ये केलेलं आम्हाला दिसून आलं. जेव्हा आम्ही ते परीक्षण करत होतो त्यावेळी अगदी शाळेतल्या मुलांनी सुद्धा यात वाटा घेतला. ते थोडे व्हिडिओज थोडे आडवे तिडवे असे झाले आहेत परंतु त्यांची जी भावना होती जे त्यांना मांडायचं होतं ते त्या व्हिडिओतून आम्हाला दिसत होतं. हे विशेष आहे. आणि आम्हाला ही बक्षिसं प्रदान करण्यासाठी आम्हाला आमचे मान्यवर प्रमुख पाहुणे इथे लाभलेले आहेत. त्यांना मी व्यासपीठावरती बोलवतो. आमचे गोमंतकाचे युनिट हेड विजू पिल्ले सर यांना मी विनंती करतो की मान्यवरांना तुम्ही व्यासपीठावरती घेऊन या. गोमंतक आणि सनातन संस्था यांनी घडवून आणलेल्या या गणेशोत्सव फिल्म चॅलेंज कॉन्टेस्ट यांच्या बक्षीस वितरण समारंभाला आम्हाला जे लाभलेले आहेत आमचे मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून ते श्री राजेंद्र देसाई आहेत, श्री चेतन राजहंस आणि सौ शुभा सावंत यांचं मी थोडक्यात आधी तुम्हाला इंट्रोडक्शन करून देतो. श्री राजेंद्र देसाई आहेत. हे नाव कोणाला माहीत नाही अशी व्यक्ती क्वचितच असेल. गोमंतकीय नाट्य संस्कृती आणि पर्यावरण जतनार्थ त्यांचे अतुलनीय योगदान राहिले आहे. ते प्रकल्प हाती घेऊन त्याला जनाधार मिळवून त्यांनी ते मार्गिक सुद्धा लावले आहेत. लोकांचे जीवन कृतार्थ करावे हा त्यांचा ध्यास राहिला आहे. जाणता राजा हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील महानाट्य त्यांच्याच सक्रिय पुढाकारातून गोव्यात सादर झाले होते. त्यानंतर संभवामी युगे युगे या महानाट्याची निर्मिती झाली. भजन वर्ग श्लोक पठण वर्ग गोमंतकीय बाल कीर्तनकारांना अनेक देवळांमध्ये कीर्तन सादरीकरणाची संधी त्यांनी उपलब्ध करून दिली आहे. कोविड काळात सार्वजनिक गणेशोत्सवांच्या सहकार्याने गरजूंना ऑक्सिमीटर असू द्या किंवा स्टीमर यासारख्या अत्यावश्यक गरजा त्यांनी उपलब्ध करून दिल्या होत्या. शेकडो वृक्षारोपण कार्यक्रम सुद्धा घडवून आणले. त्यानंतर आहेत आमच्यासोबत चेतन राजहंस. चेतन राजहंस हे सनातन संस्थेचे राष्ट्रीय प्रवक्ता आहेत. गेल्या 12 वर्षापासून गोव्यामध्ये होणाऱ्या अखिल भारतीय हिंदू राष्ट्र अधिवेशन आयोजनाच्या सेवेत त्यांनी सक्रिय असा सहभाग असतो त्यांचा. मे महिन्यात फोंड्यात झालेल्या सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव आयोजनातही त्यांनी बहुमोल योगदान दिलेले आहे. हिंदू राष्ट्र स्थापनेची दिशा हिंदू राष्ट्र स्थापनेसाठी हिंदूंचे संघटन करा या ग्रंथांचे संकलनही त्याने केले आहे. सनातन संस्थेच्या दृष्टीने ते विविध माध्यमातून विचार मांडत असतात. संस्कृतीशी हिंदू समाजाशी संबंधित विषयावर जनचर्चा करतात. समाजोत्थानाच्या कार्यासाठी ते स्वतःला त्यांनी वाहून घेतले आहेत. त्यानंतर सौ शुभा सावंत आमच्यासोबत आहे. शुभा सावंत या म्हापशा येथील रहिवासी आहेत. 25 वर्ष सनातन संस्थेच्या मार्गदर्शनानुसार त्या साधना करतात. त्या अध्यात्माच्या प्रसार सेवेमध्ये सहभागी असतात. त्या अंतर्गत शाळा कॉलेज आस्थापनामध्ये स्ट्रेस मॅनेजमेंटचा विषय त्या निपुणतेने हाताळत असतात. अध्यात्मातील
अध्यात्मातील मूलभूत सिद्धांतासंदर्भात विषय प्रस्तुती करणे, आध्यात्मिक शिबिरांचे आयोजन करणे आदी उपक्रम त्या राबवितात आणि असे उपक्रम राबविण्यात त्यांच्या कृतीशील त्यांचा सहभाग असतो. BE सिव्हिल असे त्यांचे शिक्षण झाले आहे. आता त्या पूर्ण वेळ राष्ट्र धर्म संस्कृती संवर्धन आणि रक्षण यासाठी कार्यरत आहे. मानवी जीवनात शांती समाधान यावे यासाठी त्या प्रयत्नशील असतात. आता हा कार्यक्रम बक्षीस वितरण समारंभ पुढे नेण्यासाठी ती प्रज्वलन करून आम्ही हा समारंभ बक्षीस वितरण समारंभ पुढे नेऊया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. खरं तर गोमंतक आणि सनातनाने एक उत्तम सांगड घालायचा हा कार्यक्रम केलेला आहे. एक म्हणजे मला एक शब्द आवडला आणि कॅप्चर. मी सुरुवातीलाच म्हणजे सगळ्यांचे नावं वगैरे घ्यायच्या अगोदर मी हे सांगतो कशा करता, तुम्ही जे कॅप्चर केलेलं आहे ना ते स्टोर करा आणि वर्षातनं कितीतरी वेळा तुम्हाला त्याचा उपयोग होईल. म्हणजे स्पर्धक जेवढे आहेत त्यांच्याकरता सांगतो मी, बक्षिसं कुणाला मिळाली हे तेवढं महत्वाचं नाहीये. आज गोमंतकने ही सुरू केलंय. गोमंतक आणि सनातन प्रभातने एक जॉईंट व्हेंचर करून ही गोष्ट सुरू केली. आज आपल्याला ती साधी एवढी दिसते. मी म्हणेन की येणाऱ्या काही काळामध्ये, कारण त्याच्यात आधुनिक तंत्र आहे म्हणून फक्त बाकी सगळं असतं तर मला खास त्याचं वाटलं नसतं. तर हे प्रचंड हे घेईल. आपण सकारात्मक राहूया आणि असंच कार्य करत राहूया. सर्वांना नमस्कार. जे पूज्य गुरुदेव सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांच्या चरणी नमस्कार करतो. अगदी छोट्या अशा भाषणामध्ये एकच मुद्दा मला महत्त्वाचा वाटतो, तो म्हणजे हा जो सनातन गणेशोत्सव जो शब्द आहे त्याचा हेतू हा आहे की परंपरागत जो गणेशोत्सव आहे जो गोव्यात पाहायला मिळतो त्या संस्कृतीचं जतन व्हावं आणि ती संस्कृती कॅप्चर व्हावी. ही जी फिल्म चॅलेंज स्पर्धा आहे ही आधुनिक काळातली स्पर्धा आहे. त्यामुळे त्यासाठी अशाच व्यक्तीचं मार्गदर्शन आपल्याला आवश्यक आहे. कारण तुम्ही आज रील्स बनवल्यात, तुम्ही आज व्हिडिओ बनवलेत, कदाचित पुढे अभिनय क्षेत्रात चित्रपट क्षेत्रात तुम्ही जाल तर अशा कलावंतांचं मार्गदर्शन तुम्हाला उपयुक्त आहे. म्हणून त्यांचं इथे येण्याने हा कार्यक्रम मला वाटतं यशस्वी झालाय. त्यासाठी मी त्यांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जसं मगाशी सांगितलं की गोव्याचं वैशिष्ट्य काय आहे गणेशोत्सवाचं, तर गोवा हा निसर्गरम्य परिसर आहे आणि गणेशोत्सवाच्या काळामध्ये कसा पाऊस आता झालेला असतो त्यामुळे सगळीकडे हिरवगार असं आच्छादन असतं. म्हणजे सगळीकडे एकदम प्रसन्न वातावरण असतं. तर गणपती हा निसर्गाशी जोडलेली देवता आहे आणि हिच्या स्वागतासाठी, हिच्या पूजनासाठी वैशिष्ट्यपूर्ण असं पूजनाची रचना पण असते. त्याच्यामध्ये माटोळीचा उल्लेख श्री राजेंद्र देसाई यांनी केलेलाच आहे. तर माटोळीला जी आपण सजावट करतो ती वेगवेगळी फुलं असतात, फळं असतात, भाज्या असतात, पत्री असतात. तर या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्यांचं काहीतरी वैशिष्ट्य गुणधर्म आहे. औषधी गुणधर्म तर आहेच आहे, त्याशिवाय आध्यात्मिक स्तरावरती पण त्यांचं गुणवैशिष्ट्य असतं. तर अशा अनेक गोष्टींचा विचार या स्पर्धेच्या माध्यमातून व्हावा या अनुषंगाने जे प्रयत्न झालेले आहेत त्यासाठी मी परत एकदा दैनिक गोमांतक आणि गोमांतक परिवाराचं अभिनंदन करते आणि माझा जो हा विषय आहे तो इथेच मी थांबवते. नमस्कार. काही क्षणातच आपण या बक्षीस वितरण समारंभाला सुरुवात करणार आहोत. ज्या ज्या कलाकारांना इथे बक्षीस लाभलेले आहेत त्यांची नावं आम्ही काही वेळातच जाहीर करणार आहोत. विजेता आहेत ते उपस्थित नाही आहेत काही जण, पण आम्ही इथे नावं जी आहेत ती जाहीर करणार आहोत.
मी राजेंद्र देसाई सरांकडे विनंती करतो की त्यांनी जे कोणी विजेते आहेत त्यांची नावं जाहीर करावी. कालांतराने वाढणारी अशी ही जी स्पर्धा गोमंतक आणि सनातनने घेतलेली आहे, त्यामध्ये एक म्हणजे आपण जेवढे काही यामध्ये सामील झालात ते बक्षिसाला पात्र आहातच, पण काहीतरी एक नियम असतात. त्यामुळे मी ह्या गोष्टी ज्या माझ्याकडे आता आलेल्या आहेत त्या मी इथे जाहीर करतो. पहिलं उत्तेजनार्थ पारितोषिक हे अरुण गावडे यांना प्राप्त झालेलं आहे. दुसरं उत्तेजनार्थ आहे ते अश्विनी सावंत यांना. आता तृतीय क्रमांक धनिषा सावंत यांना प्राप्त झालेला आहे. द्वितीय क्रमांक धीरज तारी आणि प्रथम क्रमांक आहे ते गंगाराम ठाकूर यांना प्राप्त झालेला आहे. सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. ज्याने कोणी ह्या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आणि ज्यांना कोणाला बक्षीस मिळालं नाही त्यांनी अजिबात नाराज आणि हताश होऊन जाऊ नये, कारण की कलाकार म्हटलं की त्याला बक्षिसासाठी तो कधीच कलेच्या क्षेत्रात येत नाही, तर एक कौतुकाची थाप त्याला पाहिजे असते. म्हणजे आपण कलेच्या क्षेत्रात काय येतो, आपल्याला एक आवड असते, ती आवड जोपासण्यासाठी हळूहळू ती आवड जेव्हा आपण सादर करत असतो, त्या कलेला वाव देत असतो, तेव्हा हळूहळू आपल्याला त्याचा सराव होत जातो आणि कळत नकळत आपण आर्टिस्ट बनतो आणि नंतर आपण लोकांची स्पर्धा करू लागतो, मग स्पर्धेत उतरतो. मग आपल्याला हे भान ठेवायला पाहिजे की आपलं जे कर्तव्य आहे ते म्हणजे आपली आवड जी जिवंत नेहमी ठेवावी आणि यासाठी कलाकारांनी वावरलं पाहिजे. आणि आज ज्या कलाकारांनी या आमच्या गोमंतक त्याचबरोबर सनातन संस्थेने घडवून आणलेल्या या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला, आपली कला संस्कृती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा त्यांनी एक जो काही विडा उचलला, त्यामुळे त्यांचे खूप खूप आभार आणि कौतुक.